नमस्कार मित्र हो, जय शिवराय. मी महालक्ष्मी ऑटोचा ओनर विनायक गद्रे. आज आपण पाहणार आहोत Hyundai I-20 BS6 गाडी आहे ही. या गाडीमध्ये आपण किट इन्स्टॉल केलेलं आहे. लोवाटो कंपनीचा ब्रँड या गाडीमध्ये आपण बसवलेला आहे. तर पाहूयात कुठल्या पद्धतीमध्ये फिटमेंट झालेली आहे. इथे फिटमेंट केलेला आहे आपण लोवाटोचा BS6चा सिंगल स्टेज रिड्युसरलाच फिटमेंट झालेला आहे. प्रेशर गेज ही आहे, सोलनट कॉईल, इथे फिटमेंट केलेला आहे आपण लोवाटोचा मॅप सेन्सर, ही आहे इंजेक्टर रेल. ही गाडी जी आहे ती 8 इंजेक्टर आहे, आपण पाहू शकता. गॅस सप्लाय जो आहे तो आपण याच्यामध्ये मेनूफोल्डमध्ये इथे दिलेला आहे. या गाडीमध्ये आपण जे BS6 गाडीसाठी जे अप्रूव्ड किट आहे लोवाटोचे स्मार्ट 2 48 पिन ECU, तेच आपण या गाडीमध्ये इन्स्टॉल केलेलं आहे. इथे फिटमेंट केलेला आहे आपण स्पीड केअर कंपनीचा सेकंड ECU. 8 इंजेक्टर गाडी असल्यामुळे आहे याचा कॅलिब्रेशन पोर्ट. इथे फिटमेंट केलेला आहे आपण गॅस फिलिंग बॉल. RTO नॉर्म्सनुसार गाडी पासिंगसाठी फ्रंट साईड फिलिंग वॉल हा कंपल्सरी आहे. हा इमर्जन्सीमध्ये आपल्याला बंद करायचा असेल तर आपण गॅस बंद करू शकतो. पुन्हा चालू करायचा असेल तर गॅस या पद्धतीमध्ये चालू करू शकतो. स्विच कुठल्या पद्धतीमध्ये फिटिंग झालेलं आहे तेही आपण पाहणार आहोत. इथे फिटमेंट केलेलं आहे आपण चेंज ओव्हर स्विच. गाडी पेट्रोलवरती स्टार्ट झालेली आहे. 10 ते 15 सेकंदाची पेट्रोल घेऊन ऑटोमॅटिकली CNG वरती शिफ्ट होईल. ही गाडी CNG वरती शिफ्ट झालेली आहे. मॅन्युअल ट्रान्समिशन आहे या गाडीचे. या गाडीचा आपण AC ही चालू करून पाहणार आहोत. चालू आहेच. गाडीमध्ये कुठल्या पद्धतीचं RPM फ्लक्च्युएशन होते का तेही आपण चेक करणार आहोत. गाडीमध्ये कुठल्याही पद्धतीचं RPM फ्लक्च्युएशन नाही आहे. सिलेंडरचंही फिटमेंट पाहणार आहोत आपण. या गाडीमध्ये आपण 60 लिटर सिलेंडर जो अप्रूव्ड सिलेंडर आहे AKC कंपनीचा तो आपण या गाडीमध्ये इन्स्टॉल केलेला आहे. अशा पद्धतीने गाडीचा सिलेंडर माउंट झालेला आहे. आहे टँक वॉल. इथे आपण इमर्जन्सीमध्ये गॅस बंद करू शकतो. क्लॉकवाईज पद्धतीमध्ये फिरवला तर गाडीचा गॅस बंद होईल. अँटी क्लॉकवाईज फिरवला गाडीचा गॅस हा चालू होईल. गाडीची स्टेपनी जी आहे ती स्टेपनी आपण पाहू शकता. इथे आपण खालीच ठेवलेले आहे.
बूट स्पेसही खूप चांगल्या पद्धतीनं राहतो I-20ला. या गाडीमध्ये आपण बॅक साईड फिलिंग वॉलही बसवलेला आहे, NGV वॉल. इथे आपण फिटमेंट केलेला आहे प्लस फिलिंग वॉल. तर ही होती Hyundai I-20 स्पोर्ट्सची 8 इंजेक्टरची फिटमेंट. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.